जय शिवराय मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न म्हणजे एडिटिंग करताय ना, करायलाच पाहिजे, कारण पुन्हा एकदा तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे कडक असा व्हिडिओ एडिटिंग. भावांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आपण अलाइट मोशनमध्ये बनवलेला आहे. अलाइट मोशन हे ॲप्लिकेशन मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेलं आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि भावांनो, आपले जे मटेरियल आहे ते मटेरियल मी तुम्हाला आपल्या वेबसाईटवर दिलेलं आहे. आपल्या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. आणि भावांनो, त्या व्हिडिओचं मटेरियल आहे त्या मटेरियलला 2 प्रकारचा पासवर्ड आहे. तो पासवर्ड तुम्हाला व्हिडिओमध्ये कुठेही भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघून घेतल्यावरच तुम्हाला पासवर्ड आहे तो पासवर्ड भेटणार आहे. तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघितला तर तुम्हाला पासवर्ड भेटणार नाही आणि परत तुम्ही कमेंट करचाल की भावा पासवर्ड भेटला नाही. आणि भावांनो, तुम्ही जर व्हिडिओला अजून लाईक केलं नसेल तर लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करायचे आहे, म्हणजे पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर भेटून जाईल. त्याचबरोबर भावांनो, तुम्ही जर आपल्या इंस्टाग्राम आयडीला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्राम आयडीला देखील फॉलो करायचं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तिथे मी सर्वांना नक्की रिप्लाय करत असतो. तुम्हाला एडिटिंगविषयी काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता, तर तिथे मी तुम्हाला नक्की रिप्लाय करत असतो. त्याचबरोबर भावांनो, तुम्ही जर आपलं व्हिडिओ पूर्ण बघितला तर व्हिडिओमध्ये तुम्हाला एखाद्या खेळाडूचा आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे आणि आपला पासवर्डसुद्धा भेटणार आहे. त्या आणि तुम्हाला एखादी चांगली कमेंट करायची आहे. त्या कमेंट तुम्हाला जर पुढच्या टॉप 5 कमेंटमध्ये यायचं असेल तर तुम्हाला चांगल्या कमेंट करायच्या आहेत. तर एका 5 टॉप 5 कमेंट मी आहे त्या टॉप 5 कमेंट निवडणार आहे आणि पुढच्या व्हिडिओसाठी त्या टॉप 5 कमेंट मी आपल्या व्ह्यूअर्सना शो करणार आहे. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला एखाद्या खेळाडूचा फोटो आहे तो फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमचे इंस्टाग्राम आयडी देखील सांगायचे, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा तुम्हाला चान्स भेटेल. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. आणि भावांनो, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये चांगली कमेंट केली तर पुढच्या टॉप 5 कमेंटमध्ये तुम्ही येऊ शकता. त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघून तुम्हाला एक चांगली कमेंट करायची आहे, म्हणजे पुढच्या टॉप 5 कमेंटमध्ये तुम्ही येऊ शकता. आणि भावांनो, या व्हिडिओमध्ये एक तुम्हाला 2 प्रकारचा पासवर्ड आहे तो पासवर्ड भेटणार आहे. तो पासवर्ड एकत्र करायचा आहे आणि आपला जो मटेरियल आहे ते मटेरियल अनझिप करायचं आहे. चला तर मग आपण आपल्या टॉप 5 कमेंट आणि आपला जो डेमो आहे तो डेमो एकदा बघून घेऊया. डेमो एकदम कडक झाला. रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. कुणाच्या नावामुळे नाही, स्वतःच्या स्वभावामुळे मोठे झालोय आम्ही. मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ. ओके, तर भावांनो, तुम्ही बघू शकता मी तुम्हाला इथे एक बिटमार्क प्रोजेक्ट लिंक आणि काही PNG ॲड करून दिलेले आहेत. आणि PNG ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर आपल्याला इथून प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज अँड व्हिडिओवर जायचं आहे. इमेज अँड व्हिडिओवर आल्यानंतर आपल्याला व्ह्यू ऑलवर यायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आहे. आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे. हा पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर वर तुम्हाला 3 डॉट दिसत असतील त्याच्यावर टच करायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आहे. फिल स्क्रीन करून घेतल्यानंतर ब्लेंडिंगवर जायचं, लायटनवर जायचं आणि याला स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर आपल्याला जिथपर्यंत आपला व्हिडिओ आहे तिथपर्यंतच ठेवायचा आहे आणि बाकीचा पार्ट आहे तो बाकीचा पार्ट आपल्याला इथून कट करून टाकायचा आहे. कट करून टाकल्यानंतर परत आपल्याला इथे काय करायचं आहे, तर आपल्याला इथून जे त्या लेअरवर टच करायचं नाही. तर भावांनो, इथे मी चुकून टच केलं होतं, तर आपल्याला काय करायचं आहे, जे आपण PNG ॲड केले होते त्या PNGना इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथून जे इथून बॅक यायचं आहे. इथून बॅक आल्यानंतर तुम्हाला एक मी शेक इफेक्ट प्रिसेट आहे ते शेक इफेक्ट प्रिसेट दिलेला आहे. तो प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करायचा आहे. तो प्रोजेक्ट इम्पोर्ट करून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे मी जे शेक इफेक्ट दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला ही जी पेंज आहे त्या PNGच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर इथे मी कॉपी इफेक्ट केलेला आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर परत आपल्याला आपल्या बिटमार्क प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर तुम्हाला ह्या ज्या PNG ॲड केल्या दिसत असतील त्या PNGंना एक एक करून तुम्हाला इथे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, ती जी PNGची लेअर आहे त्याच्यावर टच करून इफेक्टवर जायचं आणि 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर अशा प्रकारे या PNGना मी इथे इफेक्ट पेस्ट केलेला आहे. इफेक्ट पेस्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथे इफेक्ट ॲड झालेला आहे. त्यानंतर आपल्याला इथून
भावांना आपल्याला इथून 3.12 सेकंदापाशी एक एस पी भाव आहे, ते आपले एस पी भावांचा एक फोटो ॲड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला प्लस आयकॉनवर जाऊन इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे. व्ह्यूअरवर गेल्यानंतर आपल्या फोल्डरमधील हा जो एस पी भावांचा जो फोटो आहे तो फोटो इथे ॲड करायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जाऊन याला फिल स्क्रीन करायचा आहे आणि याला पुढच्या बिटमार्कपर्यंत न्यायचा आहे. तर मी याला पुढच्या बिटमार्कपर्यंत नेलेलं आणि त्याचा पुढचा जो पार्ट आहे तो कट करण्यासाठी आपल्याला हा जो ऑप्शन दाखवला आहे त्याच्यावर टच करून तुम्हाला पुढचा पार्ट कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथून आपल्याला दुसरा एस पी भाऊंचा जो फोटो आहे तो फोटो इथे ॲड करायचा आहे. त्यासाठी आपल्याला प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जाऊन व्ह्यूअरवर जाऊन आपल्या फोल्डरमधील हा जो एस पी भाऊंचा दुसरा फोटो आहे तो फोटो आपल्याला इथे ॲड करायचा आहे. ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि याला फिल स्क्रीन करायचं आणि आपल्याला याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन यायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर जिथून आपण इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं. तिथं आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे. इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि व्ह्यूअरवर जायचं आहे. व्ह्यूअरवर आल्यानंतर तुम्हाला इथे हा जो आपला जो शॅडो पेंज आहे तो शॅडो पेंज इथे ॲड करायचा आहे. शॅडो पेंज ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जायचं आणि तुम्हाला याला फिल स्क्रीनच्या खालच्या साईडला जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून आपल्याला याला सेट करून घ्यायचं आहे. सेट करून घेतल्यानंतर आपल्याला याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन यायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. भावांना आपला जो मागचा व्हिडिओ होता, मागच्या व्हिडिओमध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्टेटस चॅनल यांनी बरोबर उत्तर दिलं होतं. तर भावांनो तुमचं खूप खूप मनापासून आभार. भावांनो तुमचं देखील अशा प्रकारे नाव येऊ शकतं. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा फोटो आहे तो खेळाडूचा फोटो दिसणार आहे. तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमची इंस्टाग्राम आयडी देखील सांगायचे म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटेल आणि इंस्टाग्रामला मेन्शन होण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पूर्ण बघून घ्यायचा आहे. शॅडो पेंज ॲड करून घेतल्यानंतर जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला इथून जे प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे आणि व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आणि आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे एक जो आहे हा जो पार्टिकलचा व्हिडिओ आहे तो पार्टिकलचा व्हिडिओ इथे ॲड करायचा आहे. हा पार्टिकलचा व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर परत आपल्याला ब्लेंडिंगवर जायचं आणि लाईटनवर जाऊन स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. स्क्रीन इफेक्ट दिल्यानंतर जिथंपर्यंत तो व्हिडिओ आहे तिथंपर्यंतच ठेवून घ्यायचा आहे. त्याला कोणतीही छेडछाड काय करायची नाही. त्यानंतर परत जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे आपल्याला. तर तिथं आल्यानंतर परत आपल्याला काय करायचं आहे, इथून जे आहे इथून प्लस आयकन दिसत आहे त्या प्लस आयकनला यायचं आहे. त्याआधी आपल्याला इथून जे आहे जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे. तिथं आल्यानंतर हे जे आपण शॅडो पेंज ॲड केलं होतं तो शॅडो पेंज वरच्या साईडला खेचून घ्यायचा आहे. त्याच्यावर लॉंग प्रेस करायचं आणि वरच्या साईडला खेचून घ्यायचा आहे म्हणजे तो आपण जो पार्टिकलचा व्हिडिओ ॲड केला होता तो खालच्या साईडला येऊन जाईल. त्यानंतर जिथून इमेजेस ॲड केले होते तिथे यायचं आहे, प्लस आयकॉनवर यायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर यायचं आहे आणि व्ह्यू ऑलवर यायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर आपल्या फोल्डरमध्ये यायचं आणि आपल्या फोल्डरमध्ये आल्यानंतर तुम्हाला हा जो वैयक्तिकचा जो टेक्स्ट पेंज दिलेला आहे तो टेक्स्ट पेंज तुम्हाला इथे ॲड करायचा आहे. हा टेक्स्ट पेंज ॲड करून घेतल्यानंतर आपल्याला खाली खेचून घेऊन यायचं आहे. खाली खेचून घेऊन येण्यासाठी आपल्याला मूव्ह अँड ट्रान्सफॉर्मेशनवर जायचं आहे. 1 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन याला खाली खेचून घ्यायचं आहे. त्यानंतर बॅक यायचं आणि आपल्याला याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन जायचं आहे. तर मी याला व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आलेलो आहे. व्हिडिओच्या एंडपर्यंत घेऊन आल्यानंतर परत आपण जो आहे इथून जे दुसरा आपल्याला इफेक्ट द्यायचा आहे ते इफेक्ट देण्यासाठी आपला शेक इफेक्ट प्रिसेट आहे त्याच्यावर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर 2 नंबरचा जो इमेज आहे त्या लेअरवर टच करायचा आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करायचा आहे. तर कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर आपल्याला इथून जे बॅक यायचं आणि बॅक आल्यानंतर आपला जो बिटमार्क प्रोजेक्ट आहे त्याच्यावर यायचा आहे. त्याच्यावर आल्यानंतर आपण हा जो 3.12 सेकंदापाशी जो इमेज ॲड केला होता त्याच्यावर टच करायचं आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर पेस्ट इफेक्ट करून घेतलेलं आहे. त्यानंतर दुसरा जो इमेज आहे त्या इमेजला इफेक्ट देण्यासाठी आपल्याला परत बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्ट प्रिसेटवर यायचं आहे. त्याच्यावर आल्यानंतर 2 नंबरचा जो इमेज आहे त्याच्या लेअरवर टच करायचा आहे, इफेक्टवर जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. तरी तुम्ही कॉपी इफेक्ट केलेलं आहे. कॉपी इफेक्ट करून घेतल्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्या बिटमार्क प्रोजेक्टवर यायचं आहे. बिटमार्क प्रोजेक्टवर आल्यानंतर आपण जो आहे दुसरा इमेज ॲड केला होता त्या इमेजच्या लेअरवर टच करायचं आहे, इफेक्टवर जाऊन 3 डॉटवर जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तरी तुम्ही पेस्ट इफेक्ट करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे ते इफेक्ट ॲड झालेला आहे. इफेक्ट ॲड झाल्यानंतर परत आपल्याला स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर प्लस आयकॉनवर जायचं आहे, इमेज आणि व्हिडिओवर जायचं आहे, व्ह्यू ऑलवर जायचं आहे. व्ह्यू ऑलवर आल्यानंतर तुम्हाला हा जो बॉर्डर पेंज आहे हा बॉर्डर पेंज ॲड करायचा आहे. हा बॉर्डर पेंज ॲड करून घेतल्यानंतर 3 डॉटवर जाऊन याला फिल स्क्रीन करून घ्यायचा आहे. तर मी फिल स्क्रीन करून घेत नाही कारण तो आपण साईज सेम करून दिलेली आहे. त्यानंतर परत आपल्याला बॅक यायचं आणि बॅक आल्यानंतर तुम्हाला इथून शेअरचा जो ऑप्शन आहे त्याच्यावर टच करून हा व्हिडिओ इथून एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.
तर मी ऑलरेडी एक्सपोर्ट केलेलं आहे त्यामुळे करत नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर सेट करा. आणि भावांनो या व्हिडिओच्या टॉप 5 कमेंट तुम्हाला दिसले असेल तर तशा प्रकारे तुम्हाला सुद्धा यायचं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आणि एक चांगली कमेंट करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एखाद्या खेळाडूचा देखील फोटो दिसला असेल, तो खेळाडू कोणता खेळ खेळतो, कोणत्या देशासाठी खेळ खेळतो, त्याचं नाव काय हे तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे. आणि कमेंटमध्ये तुम्हाला तुमची Instagram देखील सांगायचे म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये येण्याचा चान्स भेटेल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र.